अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कणकवली देवगड तालुक्यातील विजयदुर्ग तळेरे रस्ता राज्यमार्गाचा भूमिपूजन सोहळा पार पडला। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर यांनी ऑनलाईन भूमिपूजन केलं। श्रीफळ वाढवत आणि कोनशिलेचं लोकार्पण आमदार नितेश राणेंच्या हस्ते झालं। यावेळी आमदार नितेश राणेंनी महायुती सरकारचे आभार मानलेत। त्याचबरोबर सिंधुदुर्ग सार्वजनिक बांधकाम विभागाचं कौतुक केलंय। पाहूया। या कार्यक्रमाला संबंध पंचकृषीतून, दोन्ही तालुक्यातून, या विधानसभा मतदारसंघातून आलेले सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, आदरणीय सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमात या कामाचे एकूण अंदाजपत्रकी रक्कम 417.37 कोटी आहे। हा 52 किलोमीटरचा रस्ता होणार आहे। सध्या हा रस्ता 5.5 मीटर रुंदीचा आहे आणि मित्र हो, आपण हा 7 मीटर रुंदीनं कॉन्क्रीटिंग करणार आहोत। IRCच्या नॉर्म प्रमाणे हा रस्ता करणार आहोत आणि किमान 30 वर्ष टिकेल असा आपण हा रस्ता करणार आहोत। यापूर्वी आपण कणकवली रेल्वे स्टेशन आणि सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनचे कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत, ते सुद्धा आपण दर्जेदार केलेले आहेत। त्याच्यापेक्षा सुद्धा हा रस्ता दर्जेदार होईल। या रस्त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे विजयदुर्ग, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील। देवगड तालुक्यातील काजू उत्पादक आणि आंबा उत्पादक यांना मोठी चालना मिळेल। विजयदुर्ग बंदराचा मोठा विकास होईल आणि जिल्ह्याचा दर होईल, उत्पन्न निश्चितपणाने वाढेल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो। गेल्या वर्षी आपण दरडोई उत्पन्नामध्ये 2,30,000 होतो प्रति व्यक्ती उत्पन्न। यावर्षी 2,60,000 आहे। अंदाज आहे आपण गेल्या वर्षी 15 नंबरला होतो, या वेळेला 6 नंबरला आहे आणि याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचा सिंहाचा वाटा आहे। आणि यानंतर नजीकच्या काळामध्ये ज्या वेळेला विजयदुर्ग कासार्डे आणि देवगड ते गाजीपूरचा रस्ता ज्यावेळेला होईल, त्यावेळेला आपल्या जिल्ह्याचा कायापालट झालेला असेल आणि नजीकच्या काळामध्ये आपण गेल्या 2 ते 3 वर्षानंतर आपण जिल्ह्यामध्ये 1 नंबर येऊ असं मी तुम्हाला आवर्जून आणि अभिमानाने सांगू इच्छितो। या कामासाठी एकदा सकाळी 8 वाजता आमदार साहेबांचे 8 फोन आले होते मला आणि हा रस्ता कुठल्याही नॉर्ममध्ये बसत नव्हता।
आमदार साहेबांनी त्यांचे स्वतःचे सर्व प्रतिष्ठा खर्ची घालून हा रस्ता मंजूर करून घेतला आहे. आता महाराष्ट्र शासनातून आणि सार्वजनिक बांधकाम विभागातून ऑनलाईन पद्धतीने या कासाडे विजयदुर्ग एडीबी अंतर्गत या रस्त्याचा भूमिपूजन समारंभ आत्ताच पार पाडलेला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाचा अनुभव घेतला आणि इथे आमच्या हस्ते त्या फलकाचं पण अनावरण झालं आणि या कामाची सुरुवात या कार्यक्रमापासून आता याचा प्रवास सुरू होणार आहे. या कामाचं कंत्राट सन्मान्य खत्रीजींना मिळालेला आहे आणि हा रस्ता दर्जेदार करण्याची सगळी जबाबदारी तरी सार्वजनिक बांधकाम विभागातून स्वीकारच्या माध्यमातून स्वीकारलेली आहे. बांधवांनो, हा जो रस्त्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आपण इथे उपस्थित आहात, या निमित्ताने जसा आमच्या सर्व बोर्डीने उल्लेख केला की हा विकासाचा महामार्ग आहे, आर्थिक समृद्धीचा महामार्ग आहे आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचा हट्ट पुरवण्यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आमचे हक्काचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांचं मी या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी त्यांच्या मनापासून, आपल्या सर्व जनतेकडून मनापासून त्यांचे आभार मानतो. एवढा किलोमीटरचा रस्ता आणि त्या तुलनेने जे टाळ्या पडल्या, मी खत्रींना सांगितले जेवढे टाळ्या पडले तेवढे रस्ता बनवून द्या, चालेल का? एवढी निधी आपल्या तालुक्यांमध्ये येते, आपण सर्वजणांसाठी करा म्हटलं तर दिवाळी अगोदरची ही दिवाळी आजच्या दिवस म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण का फक्त तुम्ही विचार करा, आज आपण विजयदुर्ग कासारेकडून जात असताना असलेली रस्त्याची परिस्थिती, आपण बाईकवर जात असताना, गाडीमधून जात असताना आपल्याला जे काय अडचणीचा सामना करायला मिळतो, जे काय त्रास होतो, या सगळ्यावरचा मात म्हणून हा रस्ता उद्या बनल्यानंतर तुम्हाला सगळ्या जणांना या रस्त्यामध्ये प्रवास करतानाचा फरक निश्चित पद्धतीने जाणवेल आणि फक्त इथे दळणवळणाच्या साधन वाढणार नाहीये बांधव, पण ह्या रस्त्याकडून जेवढी गावं तिकडून आपण पास होतो, हा रस्ता मोठ्या प्रमाणामध्ये आंबा वाहतूक त्या रस्त्यावरून पास होते. त्या सगळ्या गोष्टीला अतिशय एकदम सुखर मार्ग या रस्त्याच्या निमित्ताने आता खुला होणार आहे. आम्ही सरकारमध्ये असताना, महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही वारंवार या सगळ्या महत्वाच्या रस्त्यांचा आम्ही आग्रह करत होतो. आमचे रवी चव्हाण साहेब स्वतः बांधकाम मंत्री झाले, आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब माजी हे आपले उपमुख्यमंत्री झाले, आमच्या राणे साहेब आज या भागाचे खासदार आहेत. म्हणून आम्ही सगळ्या जणांनी आग्रह धरला की आता जेव्हा आपलं सरकार आलंय तेव्हा या मतदारसंघाचा आपल्याला चेहरा मोहरा बदलायचा आहे, हा निर्धार करून आम्ही हे एक कामं करत चाललेलो आहे. ही कामं आपल्याला दिसतात तशी लहान नाही आहेत बांधव. पुढच्या 25-50 वर्ष या रस्त्याच्या माध्यमातून या गावागावांमध्ये विकास आणि या जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होण्याचा महत्वाचा मार्ग म्हणून हा रस्ता ठरणार आहे. मी आपल्याला एवढंच करणार, थोडक्यातच माझ्याकडे पुढे खूप भूमिपूजन आहे. नांदगावचे लोक थांबले आहेत, परत मला देवगड मध्ये आज भूमिपूजन आहे.
मी ह्या निमित्ताने काही 2-3 सूचना आमच्या कॉन्ट्रॅक्टरांना आणि गावाच्या आमच्या इकडच्या सरपंचांना करणार आहे. कॉन्ट्रॅक्टर बंधूंना सांगेल की तुम्ही रस्ता दर्जेदार बनवाल एवढा माझी खात्री आहे. कारण का जेव्हा मी कॉन्ट्रॅक्टरांची थोडी माहिती घेतली तेव्हा मला एक चांगली गोष्ट मला सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून अशी कळली की हे संबंधित कॉन्ट्रॅक्टरांची ओळख अशी आहे की ते वेळेच्या अगोदरच आपली कामं पूर्ण करतात अशी ओळख त्यांच्या कंपनीची आहे. म्हणून मी जेव्हा मला भेटायला आले तेव्हा मी त्यांना एवढीच एक विनंती सांगितली की बाबा तुम्ही तुमच्या ओळखीप्रमाणे आणि ज्या गोष्टीला तुम्हाला ओळखलं जातं त्याप्रमाणे तुम्ही आमचा हा रस्ता वेळा अगोदर तुम्ही पूर्ण करून द्या. याच व्यासपीठावर परत एकदा एवढं मोठं व्यासपीठ तयार करू आणि तुमचा नागरी सत्कार आम्ही आमच्या माध्यमातून करू असं मी त्याला सांगून ठेवलेलं आहे. दिवस आज अखेर उजाडलाय की जेव्हा सर्वच रस्त्यांचं भूमिपूजन होत आहे. आपण सर्वजण हे जाणतो की 2022 मध्ये आपल्या भारताच्या अमृत काळात पदार्पण केलं आणि 2047 साली म्हणजे 2022 पासून 2047 हा 25 वर्षाचा काळ भारताचा सुवर्ण काळ असणार आहे. भारत हा याच काळामध्ये जगातील तिसरी सर्वात बलाढ्य इकॉनॉमी होणार आहे. या सुमारास महाराष्ट्राचं देखील $1 ट्रिलियन इकॉनॉमी व्हायचं स्वप्न आहे. पूर्ण जगातील 3rd लार्जेस्ट इकॉनॉमी असो किंवा महाराष्ट्रातलं $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न असो, या दोन्ही स्वप्नामध्ये या दोन्ही संकल्पनेमध्ये रस्ते हे फार महत्त्वाचे लॉजिस्टिक्स ठरतात. साळुंखेंनी त्यांच्या इंट्रोडक्शनमध्ये सांगितल्याप्रमाणे आज निवडलेले सर्व रस्ते हे लॉजिस्टिकली महत्त्वाचे, म्हणजे कुठून तरी ते रॉ मटेरियलला त्यांच्या प्रोसेसिंगकडे नेत आहेत, कुठून तरी ते प्रोसेसिंग करून पोर्ट्सकडे नेत आहेत, कुठेतरी त्याची पुढची कनेक्टिव्हिटी टू अ नॅशनल हायवे एस्टॅब्लिश होते. अशा करता या रस्त्यांचं जाळं हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या इकॉनॉमीकरता महत्त्वाचं ठरणार आहे. या महाराष्ट्राच्या सर्व जनतेकरता हे महत्त्वाचं आहे, कारण दळणवळण इथे प्रवास हा अधिक सुलभ सोयीचा होतो. महाराष्ट्रातल्या पर्यटनाकरता हे महत्त्वाचं आहे. हे सर्वच रस्ते अतिशय महत्त्वाचे असे या 2 प्रकल्पांमध्ये निवडले. रस्त्यांच्या बाबतीत एक वाक्य नेहमी म्हटलं जातं की अमेरिकन रोड्स आर गुड नॉट बिकॉज अमेरिका इज रिच. अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत, अमेरिका रिच आहे, समृद्ध आहे म्हणून नाही, तर अमेरिका इज रिच, तर अमेरिका इज रिच बिकॉज व्हर्च्युअस, हे एक व्हर्च्युअस सायकल आहे. रस्ते चांगले होतात, आपण अधिक समृद्ध होतो, आपण अधिक समृद्ध झालो तर आपल्याकडे अधिक नियतव्यय उपलब्ध होतो, त्यामुळे अधिक चांगले रस्ते करता येतात, अन्य प्रकल्प चांगले करता येतात आणि आपले राज्याचे CM, DCM आणि आपल्या विभागाच्या मंत्री महोदयांनी 3 संकल्पना साकारली आहे आणि आज त्यांनी एका व्हर्च्युअस सायकलला पुन्हा एकदा जन्म दिलेला आहे. हे रस्ते चांगले झाले तर महाराष्ट्र अधिक समृद्ध होईल. महाराष्ट्र अधिक समृद्ध झाला तर आपल्याला या पुढच्या काळात अधिक चांगले प्रकल्प घेता येतील. आज आपण भूमिपूजन तर केलं. मी PWDच्या सर्व अधिकाऱ्यांना नेहमीच सांगत असते आणि आज इथे आमचे सहकारी MSIDCचे पण सर्व अधिकारी उपस्थित आहेत की PWDची किंवा MSIDCची ही ओळख ही आपल्या दर्जेदार कामाकरता पाहिजे. आणि आम्ही नेहमी असा विचार करतो की या पुढच्या काळात 3 पॅरामीटर्सवर आपलं डिपार्टमेंट हे आपल्या राज्यामध्ये सर्वोत्तम ठरायला पाहिजे. ऑब्व्हियसली आपलं डिपार्टमेंट आणि आपल्या डिपार्टमेंटमध्ये मी अर्थातच महामंडळाचा पण समावेश करते आहे. हे आपलं डिपार्टमेंट एफिशियन्सी करता नेहमी नामांकित ठरलं पाहिजे. कार्यक्षमता करता, एफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमतेकरता
ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शकतेकरता आणि क्वालिटी म्हणजे उत्तम कामाकरता. हा आपल्या डिपार्टमेंटचा PWDचा आणि MSIDCचा हॉलमार्क असणार पाहिजे. आपण मला वाटतं आज इथे उपस्थित सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत, अनेक लोकेशन्सवर मला खात्री आहे की अनेक लोक देखील खूप उत्स्फूर्तपणे आजच्या या कार्यक्रमात जॉईन झाले, कारण ज्या रस्त्याची ते अनेक वर्ष आतुरतेने वाट पाहत होते असे रस्ते आता CC रोड्स बनणार आहेत. तर मला वाटतं आज आपल्या सर्वांच्या वतीने मला आपल्या सर्वांना असं आश्वासन द्यायचं आहे की एक म्हणजे हे रोड्स आम्ही विहित कालावधीत पूर्ण करू आणि दुसरं म्हणजे हे रस्ते आम्ही उत्तम दर्जाचे करू आणि तिसरं म्हणजे याच्या माध्यमातून जे काही आम्हाला ग्रीन फुटप्रिंट निर्माण करायचं आहे. MSIDCने तर स्वतःची टॅगलाईनच दिली आहे की तुम्ही ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चरच आता निर्माण करणार आहे. त्यामुळे तुम्ही तर आवश्यकतेहून दुप्पट झाडं लावाल अशी मला आज एकदम खात्री वाटते. आणि PWD पण आपल्या मानकानुसार झाडं लावेल. आणि मी माझ्या बाकीच्याही काही भाषणांमध्ये म्हटलंय, आपल्या देशाचे पंतप्रधान देखील राज्यांना हे सांगत असतात, आपल्या देशाचे राज्यकर्ते पण सांगत असतात की स्पर्धा ही नेहमी चांगली असते. स्पर्धा जर तुम्ही सकारात्मक पद्धतीने पाहिली तर स्पर्धा ही प्रत्येकाकरता चांगली असते. स्पर्धामुळे प्रत्येक जण अलाइन राहतं आणि सर्वात चांगलं काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळते. त्याच्यामुळे मला आज असं वाटतं की 2.5 वर्षानंतर हे रस्ते पूर्ण होतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.